ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आंबोली दोडामार्ग संवर्धन राखीव वनक्षेत्रात 2 वेगवेगळ्या कारवायांमध्ये वन्यजीवांची शिकार करणाऱ्या टोळीला वन विभागाच्या पथकानं जेरबंद केलंय. एका कारवाईत चौकुळ येथील 1 जण तर दुसऱ्या कारवाईमध्ये कोल्हापुरातील 7 जणांवर अशा एकूण 8 जणांना अटक करण्यात आली आहे. तर कोल्हापूर परिसरातील आणखी 2 जण फरार होण्यात यशस्वी झाले असून त्यांचा शोध वन विभाग घेत आहे. या कारवाईत आरोपींकडून जिवंत आणि मृत वन्यजीव शिकारीचं साहित्य, वाहन जप्त करण्यात आलंय.